शिंगाडे साहेब नमस्कार. नमस्कार. तुम्ही या ठिकाणी हां. तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा. शंकर मारुती शिंगाडे, बर. राहणार उपळा खुर्द, अच्छा. तालुका माढा, जिल्हा सोलापूर. जिल्हा सोलापूर. हं. तुमच्याकडं शेवगा केलेला आहे तुम्ही. हो. ह्या शेवग्याचा जो प्लॉट आहे हां. किती एकरचा आहे? हा 7 एकरचा प्लॉट आहे. 7 एकरचा आहे. हां. ह्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत जी हार्वेस्टिंग केलेलं आहे म्हणजे हां. शेवग्याची शेंगा हो. तोडलेल्या आहेत हं. ते अंदाजे किती तोडले आहेत म्हणजे किती टन झाला माल? आतापर्यंत ह्या 7 एकरातला म्हणजे 3 एकराचा सुरुवातीला चालू झाला होता आपला. बर. तर त्यातला कमीत कमी 3 एकरामधला माझा हां. 40 ते 45 टनापर्यंत पहिलं उत्पादन निघालंय त्याचं. बेस्ट हां. बेस्ट बेस्ट. आणि त्याला आणि दुसरं जे चालू आहे हां. त्याचं आतापर्यंत 40 टनापर्यंत गेलेलं आहे. अच्छा. अजून माझ्या झाडावरती कमीत कमी हां. 60 ते 70 टन माल शिल्लक आहे. शिल्लक आहे. हं. तर सुरुवातीचा रेट मला ह्याचा हां. 70 रुपये किलो प्रमाणे मिळालेला आहे. बर. आणि आता लो रेटमध्ये ह्याचा 20 रुपये किलोला आलेला आहे. अच्छा. हं. तर एक शाश्वत शेती ज्याला आपण म्हणतो, द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार परेशान असतात, वातावरण बिघडलं की त्रस्त होतात हं. आणि आलेलं पीक सुद्धा त्यांना व्यवस्थित भाव मिळत नाही. बरं. तर तुम्ही जर शेवग्याचा प्रयत्न केलेला आहे बरं. उत्पादन घेण्याचा, हं. तर ह्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहेत का? हो, एकदम समाधानी आहे. आज जे मी वावरतो ह्या महाराष्ट्रामध्ये यस. काय हं. तर ह्या शेवग्यामुळे मी अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळालेली आहे मला शेवग्याच्या पिकामुळे. बर बर. हं. तर तुम्हाला आज आम्ही जैविक तंत्रज्ञानाची माहिती दिलेली आहे. बर. तर त्या जैविक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला इथून पुढचं आयुष्य हं. सुखमय करायचं आहे, होय. उत्पादन जमिनीत वाढवायचं आहे हं. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जी नेक्स्ट जनरेशन आहे, बर, आपण बर. पुढची पिढी, हं. उत्पादन वाढलं तर पुढची पिढी आपली शेतीकडे हो, वळेल हो, हो, आणि हो. जर नाही उत्पन्न वाढलं तर शेतीकडे वळेल का? नाही वळणार. कुठेतरी नोकरीसाठी प्रयत्न बरोबर करावा आहे, लागतील. बरोबर आहे. हं. तर आपण जैवविविधता नटवण्यासाठी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टनं जे हाती घेतलेला उपक्रम आहे सेव्ह दी हां. मदर अर्थ, हां. या मिशनमध्ये तुम्ही सहभागी झालात, हो. त्याबद्दल मी तुमचं कंपनीच्या वतीनं अभिनंदन करून ही क्लिप याच ठिकाणी थांबवतो. थँक नमस्कार. नमस्कार.